हॅलो फ्रेंड्स, आईस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत टोमॅटो सूपची रेसिपी. तर चला मग टोमॅटो सूपची रेसिपी बघूया. टोमॅटो सूप तयार करण्यासाठी आपण 2 टोमॅटे चिरून घेतले. थोडा कांदा घेतलाय, थोडासा बीटाचा तुकडा, 1 हिरवी मिरची, 4 लसणाच्या पाकळ्या आणि पाव इंच आलं घेतले, पाव चमचा जिरे, 4 मिरे, 1 चमचा साखर. आता आपण हे बारीक करून घेऊ. आता आपलं हे वाटून झालं आहे. तुम्हाला जर हे गाळून घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता आपण याला फोडणी देऊन घेऊया. आपला पॅन गरम झाला आहे, याच्यात अर्धा चमचा तूप टाकून घेऊया. पाव चमचा आपण लाल तिखट टाकूया. 2-3 मिनिटं हे मिश्रण आपण शिजवून घेऊ. यात आपण आता 2 कप पाणी टाकून घेऊ. एक चमचा कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करून घेतली आपण. आता आपण सूप उकळलं त्यात टाकूया. आता आपलं सूप उकळलंय, आपण त्यात ही कॉर्नफ्लॉवरची पेस्ट तयार केलेली टाकूया. त्याच्यामुळे सूप दाटसर होतं. आपलं सूप आता तयार आहे. आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता या सूपला किती मस्त रंग आलाय. जर तुम्हाला टोमॅटो सूप आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन येते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय.